आदिवासी भागातील विविध समस्या तसेच मागण्यांकडे शासन करत असलेल्या दुर्लक्षांबाबत आदिवासी बांधवांनी जुन्नर येथील तहसील कचेरीच्या समोर आज निषेध मोर्चा काढला। यावेळी आदिवासी बांधवांनी प्रशासनाविरोधात घोषणा देत आपला आक्रोश व्यक्त केला। तसेच याबाबतचे निवेदन जुन्नरच्या निवासी तहसीलदार पंकजा मगर यांच्याकडे देण्यात आले। इथं सुद्धा तुझ्या प्रकारचे मुलं निवेदन करू शकतात, परंतु प्रश्न छोटा आहे। आपण आपल्या कर्मचाऱ्यांना नीट सांगा आणि आश्रम शाळेचं काम आहे शिक्षणाचं। आज ती इमारत 5 वर्ष बुडत पडली, त्यामुळे तिथं जी 250-300 मुलं जी शिकत होती ते ऑटोमॅटिक पालकांना वाटलं जुन्या इमारती पडायला झालेल्या आहेत। आम्ही जे जुन्या इमारती उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या इमारती पडायला झालेल्या आहेत, त्यामुळं त्या पालक त्या आंब्याच्या आश्रम शाळेमध्ये मुलं घालती नाही। तेव्हा या प्रकल्प अधिकाऱ्याने या कॉन्ट्रॅक्टदाराने या आश्रम शाळेचं बांधकाम केलं नसल्यामुळं आमच्या आश्रम शाळेची अवस्था ही झालेली आहे। ही त्वरित जर नाही सुधारली तर बाकी काय होईल ते सांगता येणार नाही। या ठिकाणी मी सांगू इच्छितो या मुजोर शासनाला की पिंपरवाडी सुकळवेडे जो रस्ता आहे पंतप्रधान ग्राम सडक योजनेचा, याचंही काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि तेही काम सातत्याने रेंगाळत ठेवलेलं आहे। त्याची कामाची मुदत 5 वर्षाची आहे, परंतु काम सुरू करून कामाची मुदत संपलेली आहे आणि अजून त्याच्यामध्ये काही दिवस घालवतील आणि मग पुढे आपल्याला तो निकृष्ट दर्जाच्या रस्त्यावरून जाय करावं लागेल। म्हणून मी या शासनाला सांगतो त्याही ठेकेदारावरती आणि त्याही अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे। यानंतर मी असं सांगू इच्छितो की आम्ही उन्हामध्ये काम करणारे कष्टकरी शेतकरी या ठिकाणी आलो आहोत। तहसीलदार तुम्ही एसी मध्ये बसलात, तुम्ही विचार करा, आमचा अंत पाहू नका, नाहीतर आम्हाला सुद्धा खुर्च्या मोडता येतात आणि खुर्चीतून बाहेर काढता येतंय। मी पोलीस प्रशासनाला सांगाल ताबडतोब तुम्ही जाऊन तहसीलदारांना निरोप द्या की पठारावरचे वाघ या ठिकाणी आलेले आहेत आणि तुम्ही या ठिकाणी आलं पाहिजे, नाहीतर मग या पुढचा निर्णय तुम्हाला जबाबदारी घ्यावी लागेल। ग्रामपंचायतचं दप्तर वगैरे आहे, शासन आपल्या दारी उपक्रम तहसीलदार अनेक वेळा राबवतात। काय करतात तो शासन आपल्या दारी आणून पिशव्या भरायचं काम करतात का? शासकीय नोकरी केलेला मी अधिकारी आहे, लक्षात घ्या तुम्ही काय शासन दरबारी करता हे मला चांगलं माहित आहे आणि मी तहसील मध्ये काम केलेले अनेक वेळा। तेव्हा जर तिथे काही आपल्याला पाहिजे असेल, दाखला मिळवायचा असेल तर आज नाही उद्या एक आठवडाभर तो शेतकरी तो माझा आदिवासी बांधव आठवडाभर येऊन रखडतो, एका दाखल्यासाठी ते 500 रुपये घालवतो फिरून जातो। बंधूंनो, अशा आपल्या अनेक मागण्या आहेत। आपण नुसतं या ठिकाणी येऊन आमक्याने असं करावं तमक्याने तसं करावं, त्यांना माहिती आहे हे आज येणार बोलणार, पुन्हा एकदा डोंगरात जाऊन बसले की परत येत नाही, बिनधास्त राहतात, ते काही करू शकत नाही हे त्यांना माहिती आहे। आणि आपल्याला जर आदिवासीचा नमुना यांना दाखवायचा असेल तर नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही। मग हे ते करण्यापेक्षा डायरेक्ट नारायणगाव लॉक करा, रास्ता रोको करा, नाशिक पर्यंत पुण्यापर्यंत गाड्यांची लाईन लागू द्या। मी तुमच्या पुढे आहे, मी त्या रस्त्यावर अगोदर बसतो आणि मग तुम्ही माझ्या मागे रस्त्यावर बसा। ज्यावेळी सगळे आपले प्रश्न सुटतील त्याच वेळी आपण रास्ता रोको सोडून देऊ, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही। शासनालाही कळू द्या की आदिवासी एकदा जर पेटला तर तो लवकर विझत नाही आणि लवकर पेटत नाही, हे त्यांना कळू द्या। तेव्हा केवळ इथं बोलून आपण हे करणार नाही। 8-10 दिवसात जर यांनी हालचाली केल्या नाही, निवेदन आपण तसं सादर करू की 8-10 दिवसामध्ये तुम्ही या कामांच्या हालचाली जर सुरू करू शकत नाही तर आपण 15 दिवसामध्ये नारायणगावला रास्ता रोको करू। ही विनंती आहे। आम्हाला बोलता येत आहे पण आम्ही साध्या पद्धतीने वागणारी माणसं, अनेक मोर्चे निघाले, अनेक हे निघाले, परंतु नाही मोर्चाला वळण पाहिजे। आम्ही शिस्त पद्धतीने वागणारी माणसं। तहसीलदार साहेबांना मला वाटतं ऐकू गेलं ना, पोलीस लोकांना मी सांगू इच्छितो ताबडतोब जाऊन या ठिकाणी तहसील मॅडमला घेऊन या, अन्यथा हा मोर्चा असाच आत निघेल। इतरली भक्त आणि बंद करू। या ठिकाणी जे प्रश्न आहेत प्रामुख्याने मग एसटीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, आश्रमशाळेचा प्रश्न असेल, ग्रामपंचायतच्या दप्तराचा प्रश्न असेल, या ठिकाणी बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी त्यांच्या यथा मांडल्यात।
आपण आपल्या या ठिकाणी न्यायासाठी आपण या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे आणि हे समजायला आपण या ठिकाणी न्यायासाठी त्यांना एक सूचना दिल्या आणि म्हणून आता कदाचित असं कोणी समजू नये काही 5-10 गावची लोक मोर्चा काढतील आणि बाकीची लोक झोपा घेतील असं मानण्याचं काही कारण नाही. तुम्ही लवकर इकडे या, हे जर अन्यथा आम्हाला आता तिकडे यावं लागेल. मी तरुण मंडळींना धन्यवाद देतो, सर्व गावकऱ्यांना धन्यवाद देतो का मित्रांनो, ही चळवळ आपली चालू राहिली पाहिजे. मागे 8 दिवसापूर्वी आपल्या इथून एसएफआयच्या पोरांनी त्या ठिकाणी वाड्याला एक मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढला, धिंगाणा घातला, आदिवासी मंत्र्याच्या घराला वेढा घातला आणि त्या मुलांनी त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम केलं. नुसता जुन्नर नाही तर महाराष्ट्राचा मोर्चा होता, फडकेच्या लोकांचा प्रश्न होतो. मी धन्यवाद देतो या मुलांना, नेहमी सातत्याने काम करतात आणि म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी पोलीस पुढे मला या ठिकाणी दिसत नाही, तुम्ही जाऊन सांगा लवकर. मगाशी कार्यकर्त्यांनी सांगितलंय आदिवासी भेटत नाही आणि भेटला तरी जात नाही, परंतु भेटला तर सुद्धा एक वेगळा प्रकार आहे आणि म्हणून या गोरगरिबांचं काय तुमच्याकडे पैसा अडका मागत नाही. आमच्या झालेल्या भ्रष्टाचाराचं निवेदन तुम्हाला स्वीकारायचे आणि त्या निवेदनावर म्हणतो तो गट विकास अधिकारी असेल, त्या गट विकास अधिकाऱ्याने त्या कोण ग्रामसेवक आहे त्याला ते दप्तर 2 दिवसामध्ये द्यायला सांगावं. त्याचं मोर्चे नाही, आता गपचित मोर्चेकडे उपयोग नाही, हा शांततेचा मोर्चा आहे. आणि आता समजू नका आंबे हातीतला व्यक्ती नाही म्हणून काय बाकीचे लोक दुर्लक्ष करतील, बिलकुल नाही. तुम्ही आणि आपण सर्व एक आहोत, आपण एका रक्ता माताची नातेवाईक माणसं आहोत आणि म्हणून कुठल्याही प्रश्नासाठी जर त्या ठिकाणी संघर्ष करायचा असेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता कधी कमी पडणार नाही आणि कधी कुणावर वैयक्तिक टीका टिप्पणी करणार नाही. परंतु ज्या ज्या ठिकाणी अडचणीचा प्रश्न असेल, समाजाचा प्रश्न असेल, आदिवासी भागाचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी देवरामनंदाला जरी कानावर झाला तरी मी धावत येतो. अशा प्रकारचा मी कार्यकर्ता आहे. प्रशासन हाय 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 भाग करो. आमचा आत्मा पाहू नका, आमचा आदिवासी समाज इतका गरीब आहे आणि आम्ही काय मागतोय? आम्ही फक्त रस्ता मागतोय, एसटी मागतोय, आमच्या ग्रामपंचायतीचं दप्तर मागतोय, आमची लहान लहान मुलांची शाळा बंद आहे तिथं शिक्षक मागतोय. आम्ही तुमच्याकडे काही छान दौलत मागत नाही. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? तहसीलदार मॅडम इथं आलेले, परंतु मॅडम आमची अशी विनंती आहे तुम्हाला की आमचा जो प्रश्न आहे तो रस्त्याशी संबंधित आहे. म्हणजे एसटी चालू होत नाही त्याला कारण काय आहे तर रस्ता व्यवस्थित नाही आमचा. त्याच्यामुळे रस्त्याच्या संबंधित प्रश्न असल्यामुळे तुम्ही PWD संदर्भात जे कोणी असतील त्यांना तुम्ही इथं बोलून घ्या, त्याच्याशिवाय आपल्याला चर्चा करता येणार नाही. दुसरा मुद्दा की आश्रमशाहीचा जो काही मुद्दा आहे, जवळ 4-5 वर्ष झाला आश्रमशाहीचं बांधकाम चालू आहे. ते बांधकाम आतापर्यंत पूर्ण होत नाही. बाकीचे तर प्रश्न आहेतच पण बांधकामाचा खूप मोठा प्रश्न आहे. मग हे बांधकाम का पूर्ण होत नाही तर मग त्याच्या संदर्भात जे काही साहेब आले जातात, जर तुम्हाला अधिकार असतील तर तुम्ही बोला आणि जर तुम्हाला अधिकार नसतील त्याच्या संदर्भात ते बोलायचे किंवा काही तर निर्णय घ्यायचे तर प्रकल्प अधिकाऱ्यांना बोलवा, तुमच्याशी आम्ही चर्चा करणार. दुसरा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे की ग्रामसेवक म्हणजे विचार करा की आमच्या गावाचे ग्रामसेवक आमचं दप्तर जुन्नरला आणून एखाद्या ऑफिसमध्ये एखाद्या खोली घेतात, त्या खोलीमध्ये ठेवतात आणि तिथून जे काही दप्तर आहे ते दप्तर गहाळ होते. ते दप्तर गहाळ झाल्याच्या नंतर आपले जे काही अधिकारी आहेत, आपले जे काही गट विकास अधिकारी असतील किंवा संबंधित कोणतेही अधिकारी असतील, त्या अधिकाऱ्यांना याच्या संदर्भात तीळ मात्र काही माहिती नसते. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा असतोय की ते ग्रामसेवकाला फुसवण्याचे आहे तर गट विकास अधिकाऱ्यांची तहसीलदारांची. हा स्पष्ट असं याच्यातून दिसतंय. तर आमची स्पष्ट मागणी की ग्रामसेवकांच्या संबंधित असणारे ते प्रकल्प अधिकारी आहेत ते
आणि गट विकास अधिकारी या अधिकाऱ्यांना तुम्ही इथं बोलवा. मी सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण, प्रकल्प अधिकारी साहेब ते कलेक्टर ऑफिसला पुण्याला गेलेले आहेत, तिकडे मीटिंग आहे. तर बांधकामाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपण बांधकाम जे आहे ते बांधकाम विभागाकडे आहे आणि त्यांनी या महिन्या अखेरपर्यंत एक बिल्डिंग जी आहे ती पूर्ण करून देतो असं सांगितलेले आहे. सद्यस्थितीमध्ये एक बिल्डिंग पूर्ण झाली की आपल्याला त्याच्यामध्ये काहीतरी विद्यार्थी त्या ठिकाणी समावेश करता येतील किंवा वर्ग त्या ठिकाणी घेता येतील. राहिलेल्या ज्या बिल्डिंग आहेत त्यांच्याकडून त्या विभागाकडून आपण पुढील महिन्यामध्ये त्यांच्याकडून पूर्ण करून घेता येतील. राहिलेत का तर तिथं इमारत नाही, जुन्या इमारतीत पडल्या तर आमची मुलं मरतील, वाटोळं होईल यासाठी लोक मुलं तिथं शाळेत घालतील नाही. याला जबाबदार प्रकल्प आणि हे ठेकेदार ही दोन माणसं सोडून कोणी जबाबदार नाही. उद्या कमी जास्ती जर झालं तर याची सगळी जबाबदारी तुम्हाला स्वीकारावं लागेल. बांधकामाचं जे आहे ते सर्व बांधकाम विभागाकडे असणार आहे. प्रकल्पाचे काय काय त्याच्यामध्ये हे नसणार आहे. हॅलो, कळवलेलं आहे, बऱ्याच वेळेला कळवलेलं आहे त्यांना. बाकीचे लोक बोल नका. साहेब मला एक सांगा की आपल्या आदिवासी विभागातील सगळ्या इमारती पूर्ण झाल्याशिवाय ताब्यात घेत नाही. पहिली गोष्ट, जर आंबे येथे एक इमारत पूर्ण झाल्यानंतर तिचा ताबा प्रकल्प अधिकाऱ्यांमार्फत घेतला जाईल का? घेतला जात असेल तर तसं तुम्ही आम्हाला लेखी द्या, मग आम्ही त्याच्यावर आम्ही समाधान देतो. आता आपल्या सोयीसाठी सुविधा आपल्याला काय करायचं असेल तर मग करायचं नाही. प्रशासनाचा नियम असा आहे की सगळी इमारत पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही ताब्यात घेत नाहीत. एक इमारत पूर्ण झाल्यावर तुम्ही ताब्यात इमारत घ्यायचं म्हणजे त्याला वेळ लागेल. मग तो प्रश्न सुटणार नाही. तुम्ही इमारत घ्यायची म्हणजे पुन्हा वेळ लागणार आहे. तुम्ही सांगा ना, एक इमारत ताब्यात घेऊ शकताय का? PWD जे आहे ते सांगतील केव्हा पूर्ण होणार, काय होणार, कधी ताब्यात देणार आहे, ते सगळं त्यांच्याकडे आहे. आदनवळे आश्रमशाळेचं काम चालू असताना ते बांधकाम पडलं, 2 माणसं मेली. त्याला काय तुम्ही बरबाद दिली? म्हणजे बांधकाम करता करता सुद्धा आश्रमशाळा आजूबाजूची 2 माणसं वरून स्लॅब पडला, ती माणसं मेली. असं बोगस काम आहे. त्याबद्दल तुम्ही काय ठोस निर्णय घेणार आहेत? तुम्ही किती वर्ष झालं तुम्हाला आले तर 2 महिने, मग तुम्ही कशाला इथं आल्या? तुम्हाला जर माहिती नसेल तुम्ही आले कशाला इथं? आम्ही त्या टायमाला मी नियोजन मंडळावरती होतो. त्या टायमाला आदनवळे आश्रमशाळेचं काम चालू असताना त्या ठिकाणी बांधकाम पडलं, 2 माणसं जागच्या जागी खलास झाली. जर तुम्हाला पुरेसे माहित नसेल, एका आश्रमशाळेला 6-6 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, 9-9 कोटी काही ठिकाणी. आणि म्हणून आपण सहाय्यक प्रकल्प अधिकारी आहात. तुम्हाला जर माहितच नाही तुम्ही असं कशाला? बांबळे साहेब, तुम्हाला चांगलं माहिती आहे, ज्या टायमाला जवळच्या आश्रमशाळेमध्ये माणसं 2 मृत्युमुखी पडली त्या टायमाला नियोजन मंडळामध्ये तुमचे पुण्याचे मुख्य अधिकारी तिथं जिंकणार असतात. ते काय आहे ते लोकांना खरं सांगा आणि काय करा तुमच्याकडून तेवढं होईल तेवढं. आंबे आठवी आश्रमशाळा या महिना अखेर आपण ती इमारत पूर्ण करून देतोय. मी काय म्हणतो, इमारत पूर्ण करून दिली आणि त्या ठिकाणी जर ती इमारत पडली आणि जर गरीब आदिवासींची माणसं मेली, तुम्ही काय करणार अधिकारी? बांधकाम चांगलं जाईल. बांबळे साहेब, तुम्ही जे जे काम पूर्ण आहे तेवढंच सांगा, जे जे अपूर्ण आहे ते सांगा. आणि उगाच इथं तुम्हाला जे माहिती तेवढं सांगा. तुम्ही उगाच काहीतरी अंदाजी फेकू नका. मुलींच्या वसतिगृहाची इमारत आपली जवळपास पूर्ण होत आहे. आपल्या मुलींनी ह्या महिन्यामध्ये पूर्ण करायचं. याच्यामध्ये मुलींच्या वस्तीमध्ये आपल्याला ड्रेनेज सिस्टम आणि फक्त बिल्डिंगची कामं आणि टाईलचं काम शेवटच्या टप्प्याला आहे. ते आपण समजा करू शकतो या महिन्यात. आदिवासी एक जुटीचा